बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. राज्यात एकीकडे उन्हाचा कडाका वाढत असताना थंड हवेचं ठिकाण आंबोलीसह सावंतवाडी तालुक्यातील काही भागात गुरुवारी सायंकाळी अवकाळी पावसानं झोडपलं. सायंकाळच्या सुमारास अचानक बदललेल्या हवामानामुळे विजांच्या कडकडाटासह पावसाच्या सरी कोसळल्या. तब्बल 1 तास पाऊस पडल्यानं शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांचं मोठं नुकसान झालंय. या अवकाळी संकटामुळे कोकणातील आंबा, काजू आणि फणस बागायतदारांचं मोठं नुकसान झालं असून शेतकरी हवालदिल झाला आहे. एप्रिल महिन्याचा कडाका सावंतवाडीकरांना अनुभवायला येत असतानाच काल सायंकाळी तालुक्यात अचानक ढगाळ वातावरण निर्माण होऊन विजांचा लखलखाट सुरू झाला. त्यात थंड हवेचे ठिकाण असलेल्या आंबोली धोधो पावसानं हजेरी लावली. यामुळे ग्रामस्थांची धांदल उडाली. तालुक्याच्या अन्य काही भागातही पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. कोकणात आंबा आणि काजूचा हंगाम आधीच संकटात आलेला असतानाच या पावसानं घात केला आहे. पावसामुळे तयार आंबा आणि काजूच्या पिकाला नुकसान पोहोचण्याची भीती निर्माण झाली आहे. तसंच फणसाचंही मोठं नुकसान झालंय. त्यामुळे आधीच दुष्काळ आणि त्यात फाल्गुन मास अशी अवस्था कोकणातील शेतकऱ्यांवरती ओढवली आहे. उन्हाळ्याच्या दिवसात पावसानं हजेरी लावल्यानं शेती कामांचं नियोजन कोलमडलं असून या नुकसानीचे पंचनामे करण्याची मागणी आता शेतकऱ्यांकडून होते. त्यामुळे सरकारकडून मदतीच्या प्रतीक्षेत कोकणातील बळीराजा आहे.